मी त्या दिवशी खायला घेऊन गेले होते. ते म्हणले, "अश्विनी, मला भूक हं, हं. लागली या, तू खायला घेऊन ये." मग मी एक छप्परछान हं. आणि पाण्याचा कॅन घेऊन गेले होते. मग मी तिथून येता-येता लावी चालू केली आणि लावीव अशी इथून इतकी आपली थोडी लांब गेली म्हणायचं. 2-3 हात कासरव गेले म्हणायचं. मग तितक्यात बक दिशेने आवाज आला. मग मी मागं फिरून बघितलं तर माझे मालक उसाखाली सापडले होते. 2 दुसरे माझे चुलत दीर आणि माझे मालक उसाखाली होते. आरडले-ओरडले माणसं तिथलचे. भोवतालचे जवळ यायला गेले. वाचमीनं ते आमच्या इकडले माणसं होते ते समद्यानं ऊस ओढला. आम्ही प्रयत्न केले पण नाहीत आमचे प्रयत्न सक्सेसफुल झाले. जेसीबीला बोलवा म्हणलं तर ते म्हणले टाइम लागतंय, येत नाही जेसीबी. मग जेसीबी बोलवूस तर माणसानं ऊस ओढू-ओढू काढला. माझे मालक नाहीत आता या दुनियेत राहिले.